आज गणेश जयंती गोयभर गणपतीच्या देवळान गणेश जयंती व्हडा उमेदीन मनयतले। दिवचलेतले गणेश जल्म सुवाळो आणि शेकड्यांनी गणेश भक्तांच्या हजेरे श्री सिद्धिविनायक देवळांत गणेश जयंती व्हडा उमेदीन आणि भक्तिभावान मनयली। कोविड महामारीक लागून 2 वर्सां निर्बंध उपरांत अंदू हो महोत्सव मेकळेपणान मनयलो। किंबहुना हे सगळं स्वास्थ्य आनंद सुख समाधान हे सगळं आपल्याला देणारा असा हा सिद्धिविनायक आणि त्याच नाव देवदेवतांची अनेक आहेत, गणपतीचे स्वरूप भरपूर आहेत, पण त्याच्यामध्ये अशा प्रकाराने आनंद देणारा हा विनायक सिद्धिविनायक या रूपानं प्रगटला आणि या रूपानं प्रगटल्यानंतर सगळ्यांना आनंदी आनंद झाला।